जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हर्षू ग्राफिक्स। भावांनो, कसे आज सगळे मजेत ना? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मी लिरिकल स्टेटस एडिटिंग ट्युटोरियल। तर भावांनो, लिरिकल स्टेटस एडिटिंग कसे करायचे आज आपण सांगणार आहे। भावांनो, आजचा व्हिडिओ बघायला विसरू नका। आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे। वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तेथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता, किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायचं। टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, आणि टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जर जॉईन झाला तर टेलिग्राम चॅनल तुम्हाला डेली मटेरियल भेटून जाईल। तसेच तुम्हाला जर टेलिग्राम चॅनलची लिंक ओपन होत नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जायचं आहे आणि हर्षू ग्राफिक्स हे सर्च करून घ्यायचं आहे। त्यानंतर भावांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्यायचं आहे। तसेच भावांनो, तुम्ही जर आपले जे इंस्टाग्राम आय डी आहे त्या इंस्टाग्राम आय डीला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम आय डीला फॉलो करायचं आहे। इंस्टाग्राम आय डीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल। तर भावांनो, तुम्ही इंस्टाग्राम आय डीला फॉलो केलं असेल तर करून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारचा व्हिडिओ करण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन लागणार आहे। अलाइट मोशन ॲप्लिकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तेथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता, किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, तिथे तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन विदाउट वॉटरमार्क फ्रीमध्ये भेटून जाईल। तर भावांनो, आजचा व्हिडिओ कडक झालेला आहे। आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला आपल्याला अलाइट मोशन डाउनलोड करून घ्यावंच लागेल। अलाइट मोशन घेतल्यानंतर तुम्हाला आपलं जे मटेरियल आहे ते मटेरियल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे। आपलं मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही भेटून जाईल। तसेच भावांनो, तुम्ही जर आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ पूर्ण बघितला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला एका खेळाडूचा जो आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे, आणि तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो आणि त्या खेळाडूचं नाव काय आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे। तसेच भावांनो, तुम्हाला कमेंट करून तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचं आहे, म्हणजे मी इंस्टाग्राम आय डीला मेन्शन करेन तुम्हाला। तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आजच्या व्हिडिओचा एकदा आपल्याला प्रिव्ह्यू बघून घ्यायचा आहे। प्रकारे आपल्याला इथे मी एक बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिलेली आहे। ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायची आहे। ती लिंक इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला ते स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी इमेज आहे ही इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। ही इमेज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। त्यासाठी तुम्हाला टायमरच्या साईडला जो ऑप्शन दिसत आहे त्या ऑप्शनवर टच करून तुम्हाला याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे। व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करायचा आहे। 3 डॉटवर जायचं आहे आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगवर जायचं आहे। ब्लेंडिंगवर आल्यानंतर लाईटनवर जायचं आणि याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे। स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी आपल्याला इथून 55 ते 56 ठेवून घ्यायची आहे। तर इथे मी 55 ठेवून घेतलेली आहे। ठेवून घेतल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं आहे, म्हणजे जिथंपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथंपर्यंत जायचं आहे आणि बाकीचा पार्ट कट करायचा आहे। त्यासाठी त्या लेअरवर टच करायचं आणि हा जो ऑप्शन आहे याच्यावर टच करून तुम्हाला बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे। तर बाकीचा पार्ट कट करून टाकल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। तर आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा जो लाईट इफेक्ट आहे तो लाईट इफेक्ट इथे ॲड करायचा आहे। हा इफेक्ट इथे ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे ब्लेंडिंगवर जायचं आहे। ब्लेंडिंगवर आल्यानंतर याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे। स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर याची जी ऑपेसिटी ती ऑपेसिटी तुम्हाला 55 ठेवून घ्यायची आहे। 55 ठेवून घेतल्यानंतर यालासुद्धा आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर ती मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जाणार आहे। तर व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर त्याचा पुढचा पार्ट आहे तो पार्ट कट करून टाकायचा आहे। कट करून टाकल्यानंतर परत आपल्याला त्याचं ज्या आत्ता जी लेअर ॲड केली होती त्याच लेअरवर टच करायचं आहे। ब्लेंडिंगवर जायचं आणि याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी आपल्याला इथे 30 ठेवून घ्यायची आहे। तर इथे मी 30 ठेवून घेतलेली आहे। 30 ठेवून घेतल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर यायचं आहे। व्ह्यू ऑलवर आल्यानंतर
मी तुम्हाला इथून एक बॉर्डर पेज दिलेली आहे, ती बॉर्डर पेज तुम्हाला इथे ॲड करायची आहे। तर भावांनो, आपला जो कालचा व्हिडिओ होता, कालच्या व्हिडिओमध्ये स्वरा हार्मोनी यांनी पुन्हा एकदा बरोबर उत्तर दिलेलं आहे। तर त्यांचं खूप खूप मनापासून आभार। तुमचं देखील भावांनो अशा प्रकारे नाव येऊ शकतं, त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा फोटो दिसणार आहे, तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, त्या खेळाडूचं नाव काय आणि तो खेळाडू कोणत्या देशासाठी खेळ खेळतो हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे। त्याचबरोबर तुम्हाला कमेंट करून तुमची जी इंस्टाग्राम आय डी आहे ते इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे आहे, म्हणजे तुमचं जे उत्तर आहे ते उत्तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आय डीला मेन्शन होऊ शकता आणि आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ शकता। त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला अशा प्रकारे ते आपला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये येणार आहे। तर आपल्याला इथे जी ही जी बॉर्डर पेज आहे, ही बॉर्डर पेज इथे ॲड करायची आहे। ही बॉर्डर पेज ॲड करून घेतल्यानंतर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे। व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इथून लिरिक्स ॲड करायचं आहे। त्यासाठी आपल्याला इथे बॅक यायचं आहे। तर इथे मी बॅक येऊन जातो आहे। तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे इथे बॅक येतो। तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला गुगलवर जायचं आहे। गुगलवर आल्यानंतर जे सॉन्ग आहे ते सॉन्गचं तुम्हाला इथे ते सॉन्गचं नाव आणि पुढे लिरिक्स लिहून घ्यायचं आहे। तर लिरिक्स लिहिल्यानंतर परत तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल। अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर जी पहिली वेबसाईट असणार आहे ते पहिल्या वेबसाईटवर तुम्हाला ओपन करायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर जिथून आपलं सॉन्ग स्टार्ट होते तिथं यायचं आहे, तिथूनचा पार्ट आपल्याला कॉपी करायचा आहे। तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे इथे कॉपी करून घेणार आहे। तर आपली जी लाईन आहे ती लाईन तुम्ही बघू शकता इथे इथून आपली जी लाईन आहे ती लाईन स्टार्ट होणार आहे। तर इथून मी एक कॉपी करून घेणार आहे। तर इथंपर्यंत मी एक कॉपी करून घेणार आहे। कॉपी करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी कॉपीचा ऑप्शन आहे, त्या कॉपीच्या ऑप्शनवर टच करून घेतोय। तर कॉपीच्या ऑप्शनवर टच करून घेतल्यानंतर परत आपल्याला आपल्या अलाइट मोशनमध्ये यायचं आहे। अलाइट मोशनमध्ये आल्यानंतर प्लस आयकनवर जायचं आहे, टेक्स्टवर जायचं आहे आणि तुम्हाला इथे हे पेस्ट करायचं आहे। पेस्ट करून घेतल्यानंतर परत तुम्हाला रोबोटो रेग्युलरच्या साईडचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचं आहे आणि रोबोटो रेग्युलरवर टच करायचं आहे। रोबोटो रेग्युलरवर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे एक इम्पोर्टचा ऑप्शन येईल। त्या इम्पोर्टच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ह्या जी फॉन्ट आहे ती फॉन्ट इम्पोर्ट करायची आहे। तुम्हाला जर फॉन्ट हवी असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला पर्सनली मेसेज करून घेऊ शकता, तेव्हा मी तुम्हाला ही फॉन्ट आहे ती फॉन्ट देणार आहे। त्यानंतर तुम्हाला इथे जे फॉन्टचे जे नाव आहे ते नाव तुम्हाला इथे सर्च करून घ्यायचं आहे। तर इथे मी सर्च करून घेतलेलं आहे। सर्च करून घेतल्यानंतर परत आपल्याला याचा जो कलर आहे तो कलरवर टच करून याला व्हाईट करायचा आहे। कलर टच करून घेतल्यानंतर परत आपल्याला याचा जो पॉईंट आहे तो पॉईंट वाढवून घ्यायचा आहे। तर पॉईंट वाढवून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथे जे जान आहे ते खालच्या साईडला घ्यायचं आहे। तर जान हे खालच्या साईडला घेतल्यानंतर परत तुम्हाला ही जी पूर्ण लाईन आहे ही लाईन सिलेक्ट करायची आहे। सिलेक्ट करून घेतल्यानंतर याचा जो स्टार्टिंगचे जे लेटर आहे ते लेटर आपल्याला कॅपिटल करायचे आहेत। त्यासाठी इथे मी हे जे कॅपिटल करून घेतलेलं आहे, कॅपिटल करून घेतल्यानंतर परत आपल्याला याला हे जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आणि वरच्या साईडला खेचून घ्यायचं आहे। तर वरच्या साईडला खेचून घेतल्यानंतर परत आपल्याला याला पहिल्या बिटमार्कपर्यंत घ्यायचं आहे। तर इथे मी झूम करून घेतोय, तर पहिल्या बिटमार्कपर्यंत याला खेचून घेतलेला आहे। पहिल्या बिटमार्कपर्यंत खेचून घेता आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंतच खेचून घ्यायचं आहे। तर व्हिडिओच्या एंडपर्यंत मी खेचून घेतलेला आहे आणि जिथे बिटमार्क आहे तिथे याला मी कट देतोय। तर कट देण्यासाठी तुम्हाला त्याच्यावर टच करायचं आहे। त्याच्यावर टच करून घेतल्यानंतर मध्ये जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून तुम्हाला हे कट करून घ्यायचं आहे। तर मी अशा प्रकारे ते कट करून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ते कट करून घेतलेलं आहे। कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला हे जे लाईन आहे त्या लाईनला इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी इथे मी इफेक्ट देण्यासाठी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी इथे मी पूर्णपणे बॅक येणार आहे। तर त्याआधी तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायचं आहे, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायचं आहे, तसेच शेअरच्या अकाउंटला देखील फॉलो करायचं आहे। तर इथे मी बॅक येणार आहे। तर तुम्ही बघू शकता इथे मी बॅक येतोय। तर ही जी लाईन आहे लेअर आहे त्या लेअरला इफेक्ट द्यायचा आहे, त्यासाठी बॅक येतोय। बॅक आल्यानंतर परत आपल्याला आपल्या मेन प्रोजेक्ट आपला जो शेक इफेक्ट आहे त्या शेक इफेक्टवर यायचं आहे। शेक इफेक्टवर आल्यानंतर तुम्हाला वर जी टेक्स्टची जी लेअर दिसत आहे त्या लेअरवर टच करायचं आहे। तर ही जी इमेजची लेअर आहे ती इमेजच्या लेअरवर नाही तर आपल्याला टेक्स्टची जी लेअर आहे त्या लेअरवर टच करायचं आहे। टेक्स्टच्या लेअरवर टच करून घेतल्यानंतर इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, याला कॉपी इफेक्ट करायचा आहे। कॉपी पेस्ट करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचं आहे। तर इथे मी पेस्ट करून घेतोय, त्यासाठी त्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचं आहे। तर पेस्ट इफेक्ट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे पेस्ट झालेलं आहे। तर अशा प्रकारे इथे पेस्ट झालेलं आहे। त्यानंतर त्याच्या पुढच्या लेअरला देखील तुम्हाला असंच करून घ्यायचं आहे। तर मी इथे पुढच्या लेअरला करून घेणार नाही, कारण ते पुढच्या लेअरला तुम्हाला करून घ्यायचं आहे। तर इथे मी 2च लेअरचं करून घेतलेलं आहे। 2 लेअर्स करून घेतल्यानंतर त्याच्या पुढची जी लेअर आहेत त्या लेअरचं तुम्हाला करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला
टेक्स्ट ट्रान्सफॉर्मेशन इफेक्टवर यायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर कलरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून आपल्याला याचा जो कलर आहे तो कलर चेंज करून घ्यायचा आहे. प्रत्येक लेअरला तुम्हाला याचा जो कलर आहे तो कलर चेंज करून घ्यायचा आहे. त्यामुळे तुमचं जे टेक्स्ट येणार आहे ते टेक्स्ट असं कडक दिसणार आहे. त्यानंतर मी पूर्ण याचं करून घेतलं नाही तर तुम्हाला त्याचं पूर्ण करून घ्यायचं आहे. करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट बाय हर्षू ग्राफिक्स त्यानं एक प्रिसेट आहे त्या प्रिसेट यायचं आहे आणि इमेजवर टच करायचं आहे. इमेजवर टच करून घेतल्यानंतर इफेक्टवरच आहे 3 डॉटवर यायचं आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर इथे मी कॉपी इफेक्ट केलेला आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर यायचं आहे. मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर इमेजवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि इथे पेस्ट इफेक्ट करायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे इमेजचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर यायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर इथून आपल्याला आपला जो यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो आहे तो लोगो ते ॲड करायचा आहे. तर माझा जो यूट्यूबचा जो लोगो आहे तो लोगो ॲड करून घेतो आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जातो आहे. 3 नंबरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर जायचं आणि याची जी साईज आहे ती साईज कमी करून घ्यायची आहे. साईज कमी करून घेतल्यानंतर हा जो आपला जो लोगो आहे तो लोगो इथे सेट करून घ्यायचा आहे. हा लोगो सेट करून घेतल्यानंतर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत मी याला घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर याला आपण इथून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केलं आहे त्यामुळे एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसं व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला जो खेळाडूचा जो फोटो दिसलाच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यासोबत तुम्हाला त्याचं नाव, कोणतं देश कोणत्या खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो आणि त्याचं नाव हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कमेंटमध्ये तुमची जी इंस्टाग्राम आय डी आहे ती इंस्टाग्राम आय डी सांगायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.